हॅलो फ्रेंड्स, मी सौरभ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत नेचर ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. याच्या आधी आपण पाहिलेलं आहे टू फाइंडिंग द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स बाय 3 मेथड्स. त्यापैकी पहिली मेथड होती स्प्लिटिंग द मिडल टर्म, सेकंड मेथड होती कम्प्लिटिंग द स्क्वेअर आणि थर्ड मेथड होती बाय क्वाड्रॅटिक फॉर्म्युला. तर या क्वाड्रॅटिक फॉर्म्युलाचाच वापर करून आज आपण शिकणार आहोत नेचर ऑफ रूट्स आणि काही इंटरेस्टिंग न्यूमेरिकल्स. तर चला सुरू करूया. नेचर ऑफ रूट्स. टुडेज कन्सेप्ट इज नेचर ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. नेचर ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. जसे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की क्वाड्रॅटिक फॉर्म्युलाचा वापर करून आपण जर एखादा स्टँडर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल ax² + bx + c = 0, इथे मी लिहितोय for ax² + bx + c = 0 we got the value of x as -b ± √ b² - 4ac upon twice a. ओके, क्वाड्रॅटिक फॉर्म्युलाचा वापर करून आपण x च्या व्हॅल्यू काढू शकतो -b ± √ b² - 4ac upon twice a. हा इथे जो की पिक्चर आहे हा पूर्ण b² - 4ac वर डिपेंड करतो. ओके, आणि याला म्हटलं जातं डिस्क्रिमिनंट. ओके, इट इज कॉल्ड ॲज डिस्क्रिमिनंट. ओके, इट इज डिनोटेड बाय द लेटर डेल्टा जनरली, आणि ती व्हॅल्यू असते b² - 4ac. बरेचदा सीबीएसईच्या 10 क्लासच्या स्टेट बोर्डच्या 10 क्लासच्या पेपरमध्ये हा क्वेश्चन बरेचदा विचारला जातो नेचर ऑफ द रूट्सचा 1 मार्क करिता, आणि पोरं इथं कन्फ्यूज होतात. पोरं डिस्क्रिमिनंटला अंडररूट सोबत लिहितात. तर एक लक्षात घ्या, डिस्क्रिमिनंट म्हणजे जो डिसाइड करतो की नेचर ऑफ रूट्स काय आहे त्याला डिस्क्रिमिनंट असं म्हटलं जाते. आणि मॅथमॅटिकली जनरली त्याची व्हॅल्यू याला ट्रायंगल म्हणू नका, डेल्टा असं म्हणतात. डेल्टा. ओके, वाचत असताना किंवा डायरेक्टली तुम्ही म्हणू शकता b² - 4ac. मग सर या b² - 4ac वर आमचे नेचर कसं डिपेंड करतं? तर नेचर ऑफ द रूट्स, हे जे रूट्स आहेत, हे जे सोल्युशन्स आहेत, सोल्युशन हे वेगवेगळ्या 3 पद्धतीचे असू शकतात. सो नंबर 1, आय एम रायटिंग हियर इफ b² - 4ac दॅट शुड बी अ डिस्क्रिमिनंट. जर 0 येत असेल मग मला तुम्ही सांगा, जर या जागी 0 येणार तर √0 0, मग ±0 नो मिनिंग, म्हणजे आमचा व्हॅल्यू -b/2ac दोनदा राहणार. बरोबर, कारण ±0 नो मिनिंग, म्हणून या केस मध्ये नेचर ऑफ रूट्स आर, आय एम रायटिंग हियर, रूट्स आर रियल अँड इक्वल. हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे. मग सर दुसरी केस येतं की इफ b² - 4ac हा जर आमचा काय असेल ग्रेटर दॅन 0, 0 पेक्षा मोठा आहे असेल. इफ इट इज ग्रेटर दॅन 0, हा कोणता नंबर होणार? जर त्याचं स्क्वेअर रूट निघालं नाही, जर स्क्वेअर रूट निघालं तर तो रॅशनल होणार. ओके, आणि जर स्क्वेअर रूट निघत नसेल तर इरॅशनल होणार. म्हणून हा प्लस काहीतरी राहणार आणि मायनस काहीतरी राहणार. तर यावेळेस रूट्स काय राहतील? रूट्स आर रियल बट दे आर डिस्टिंक्ट. ओके, वेगवेगळे राहतील. डिस्टिंक्ट म्हणजे वेगवेगळे. आणि तिसरा येतो की सर जर इफ b² - 4ac हा लेस दॅन 0 असला, काय असलं बेटा? लेस दॅन 0, तर याच्यात अंडररूट मध्ये मायनस सोबत येणार, आणि अंडररूट मध्ये मायनस जेव्हा येतात तेव्हा तो नंबर नॉट रियल असतो. म्हणून आपण इथे लिहिणार आपण रूट्स आर नॉट रियल, ते रियल राहणार नाही. तर या 3 कंडिशन आहेत नेचर ऑफ रूट्स. ओके, बरेचदा पेपरमध्ये क्वेश्चन येतो की या पद्धतीने होऊ शकते का, हे न्यूमरिकल आपण असं करू शकतो का? तर तिथे आपल्याला नेचर ऑफ रूट्सचा कन्सेप्ट वापरणं आवश्यक असतं. चला मी न्यूमरिकल घेतो. न्यूमरिकल वरून सगळ्यांना आयडिया क्लिअर होती की नेचर ऑफ रूट्स ही नेमकं काम कसं केलं. बरोबर, क्वाड्रॅटिक इक्वेशन सगळ्यांना माहिती आहे. नेचर ऑफ रूट्सच्या कंडिशन्स आपण आधी शिकलेलो आहोत. रियल, इक्वल. ओके, दॅट इज नेक्स्ट इज रियल अँड डिस्टिंक्ट, अँड थर्ड वन इज नॉट रियल. तर आपण इथं आता क्वेश्चन घेऊया नेचर ऑफ रूट्स काढण्याकरिता. क्वेश्चन आहे फाइंड द डिस्क्रिमिनंट ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. जसं तुम्ही पाहू शकता, फाइंड द डिस्क्रिमिनंट ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन 2x² - 4x + 3 = 0. 2x² - 4x + 3 = 0. याचे आपल्याला डिस्क्रिमिनंट काढायचे आहेत. अँड
Hence find the nature of the roots. Discriminant काढायचा आणि काय काढायचं? Nature of roots. It is very simple. So I am writing here. पहिल्यांदा compare करू. I am writing here comparing with. Since करून solution मध्ये comparing with ax square plus bx plus c equals to 0. आपल्याला a ची व्हॅल्यू मिळेल 2, b ची व्हॅल्यू मिळेल -4 आणि c ची व्हॅल्यू मिळेल 3. Hence discriminant is equals to, since discriminant is equals to b square minus 4ac is equals to -4 square minus 4a and c. So it is -4 square 16, 4 2s are 8, 8 2s are 8 3s are 24. The answer is comes as 16 minus 24. It is -8. Okay. So I am right here. Since can I write it delta? Delta is less than 0. Delta क्या है? Less than 0, and hence roots are what they? Roots are what are? Less than 0 means they are not real. म्हणजे इथं ते निघणार नाही, आपण काढू शकणार नाही. Okay, so it is the first numerical. It is very simple. सगळ्यात पहिल्यांदा कंपेअर करायचं स्टँडर्ड इक्वेशन सोबत a, b आणि c च्या व्हॅल्यू काढायचे. डिस्क्रिमिनंट आपण लिहितोय b स्क्वेअर - 4ac आणि पटापट आपण त्याच्या व्हॅल्यूज टाकूया. ओके, चला पुढचं आणि महत्त्वाचं न्यूमेरिकल मी तुमच्यासाठी घेतोय ते वर्ड प्रॉब्लेम मध्ये आपल्याला काहीतरी म्हणतात. ओके, चला ज्या पद्धतीने तुम्ही क्वेश्चन पाहू शकता. तर क्वेश्चन आहे जसं तुम्हाला दिसत असेल, अ पोल हॅज टू बी इरेक्टेड. ओके, अ पोल हॅज टू बी इरेक्टेड. एक पोल आपल्याला ठोकायचा आहे at a point on the boundary of a circular park of diameter 13 meters. एका सर्क्युलर पार्क वर आपल्याला तो पोल लावायचा आहे ज्या सर्क्युलर पार्कची डायमीटर किती आहे बेटा? 13 meters. Okay, in a such a way that the difference of its distances from the two diametrically opposite fixed gates A and B on the boundary is 7 meters. Okay, it is possible to do so if yes, at what distances from two gates should the pole be erected. दोन्ही गेट पासून किती वर आपल्याला तो पोल लावावा लागेल असं आपल्याला त्यामध्ये क्वेश्चन केलेलं आहे. ओके, चला बघूया पहिल्यांदा क्वेश्चन समजूया. तर आपल्याला एक सर्क्युलर रेस ट्रॅक दिलेला आहे आणि या रेस ट्रॅक वर या ग्राउंड वर आपल्याला एक पोल लावायचा आहे. पण कंडिशन अशी आहे की पोल लावत असताना एक डायमीटर दिलेला आहे. त्या डायमीटर आपल्याला AB असं म्हटलं आहे. डायमीटर इज हाऊ मच? I think it is given as diameter is 13 meters. 13 meters. Okay. एक पोल ही डायमीटर आहे. पोल आपल्याला या सर्क्युलर ट्रॅक वर कुठेतरी लावायचा. इथे कुठेतरी. मी फॉर एक्झाम्पल इथं समजतो and let me take that point suppose P. Okay. तर याचं असं म्हणणं आहे की असं शक्य आहे का हा पोल आपण या सर्क्युलर ट्रॅक वर लावू शकतो का? जेणेकरून कंडिशन प्रोव्हाइडेड आहे की जेणेकरून हे जे की डिस्टन्स राहील या A आणि B पासून. चला मी पहिल्यांदा जॉईन करतो. इफ वी जॉईन A and B, तर आपल्याला कंडिशन अशी म्हटलेली आहे की हा पॉइंट P जो आपण इथं पोल इथं आपण लावतोय, हा पॉइंट P या A आणि B पासून या दोघांचा जो डिफरन्स राहील म्हणजे एक अंतर AP दिसतं. ओके, सो लेट वी राइट लेट AP इज ग्रेटर दॅन BP. मी AP मोठा समजतो. मग याचं असं म्हणणं आहे की याचं जे डिफरन्स राहील या पोलचं दोन्ही डायमीटर पासूनचा डिफरन्स हे किती असलं पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे. मिनिमम काही कंडिशन्स आपल्याला दिलेली आहेत. ते अंतर आपल्याला किती ठेवायचं? मिनिमम 7 मीटर ठेवायचं आहे. कंडिशन तिथे दिलेली आहे. ओके, मग आता काय करू शकतो आपण? चला बघूया. राईट, असं पॉसिबल आहे का? पहिल्यांदा असा क्वेश्चन असं होणं शक्य आहे का? चला बघूया. पहिल्यांदा एक रूल आपल्याला माहित असला पाहिजे. हा रूल तुम्हाला 9th क्लास मध्ये झालेला आहे की डायमीटर आहे AB. डायमीटरनी सर्कम्फरन्स वर तयार केलेला अँगल हा मेजर 90 डिग्रीचा असतो. परत एकदा मी सांगतो, डायमीटरने सर्कम्फरन्स वर तयार केलेला अँगल हा किती मेजरचा असतो? 90 डिग्री. म्हणजे ऑब्वियसली ते किती डिग्री असेल? 90 डिग्री असेल. सो आय एम राइटिंग हियर लेट BP इज इक्वल्स टू x मीटर समजतो. हा छोटा आहे म्हणून. ओके, जर BP x होणार तर आता मग मला सांगा हेन्स AP इज इक्वल्स टू हा मायनस BP कडे गेला प्लस BP होणार. लक्ष द्या 7 प्लस हा BP म्हणजे x, सो इट बिकम्स 7 प्लस x किंवा x प्लस 7 मीटर्स. चला आपल्याला AP मिळाला, आपल्याला BP मिळाला. सो आय एम राइटिंग नाउ इन ट्रायंगल व्हिच वन?
APB बरोबर बाय पायथागोरस थेरमने आपण लिहू शकतो AB स्क्वेअर इज इक्वल्स टू PB स्क्वेअर प्लस AP स्क्वेअर. AB square is equals to PB square plus AP square. Hypotenuse side square is equals to sum of the side square. Okay. Then BP is how much? That is AP is 13 square. BP is taken as how much? BP is x square, and AP is x plus 7 or 7 plus x square. So let's we solve. It becomes x square plus a plus b. I am writing here x plus 7, so it is x square is a square plus 2ab plus b square. Okay, and that it comes as square is 169. So it becomes x square plus x square. यहाँ पे लिखता हूँ 2x square इधर लेके नहीं गया plus 14x. Okay, हाँ जब यहाँ साइड डालना है तो माइनस होना है. So 49 minus 169, 9 minus 9 it becomes 0 and negative होता. So 16 minus 4 is 12 is equals to 0. Okay? या इक्वेशन आपण इझिली डिवाइडेड बाय 2 करू शकतो. हा होणार x square plus 7x minus 60 is equals to 0. तर आता मला सांगा आपण याला स्प्लिटिंग द मिडल टर्म करू शकतो का? तर नक्की करू शकतो. कारण कंपेअरिंग विथ a is 1, b 7x is minus 60. सर a into c आठवा a into c that is 1 डायरेक्टली आला पाहिजे. 1 into minus 60 minus 60. असे दोन नंबर ज्यांचा प्रोडक्ट हा -60 आणि ॲडिशन 7 12 5 चा. सो आय एम राइटिंग हियर x स्क्वेअर प्लस 12x minus 5x minus 60 is equals to 0. या दोघांतून x कॉमन निघणार, हा राहणार x plus 12. या दोघांतून -5 कॉमन निघणार, हा पण राहणार x plus 12 is equals to 0. पहिला येतो x plus 12 आणि दुसरा x minus 5 is equals to 0. म्हणून पहिला x plus 12 equals to 0 or x minus 5 equals to 0. तो पहला आंसर आपल्याला मिळणार x is equals to -12 or x is equals to 5. पण x हे एक प्रकारचं डिस्टन्स आहे आणि डिस्टन्स निगेटिव्ह शक्य नाही. सो आय एम राइटिंग x is equals to -12 is not possible. हे असं नाही होऊ शकत. ओके, हेन्स x is equals to 5 मीटर. मग x जर 5 मीटर आहे बरोबर, तर या आधी पहिल्यांदा आपल्याला कंडिशन विचारली होती की असं शक्य आहे का? आपण डायरेक्टली क्वाड्रॅटिक इक्वेशन्स तयार केलं, तर याच्या आधी आपण हे जे इक्वेशन्स आपल्याला मिळालेलं होतं असं शक्य आहे का? तिथे आपण एक मेथड करणं आवश्यक होतं बरोबर. त्यासाठी आपण डिस्क्रिमिनंट काढणं आवश्यक होता. म्हणून याच्या आधी आपण पहिले काढायचं होतं सिन्स b स्क्वेअर minus 4ac is equals to. शक्य आहे हे आता आन्सर मिळाल्यानंतर लक्षात आलं. सो b स्क्वेअर is 7 स्क्वेअर minus 4a or c is minus 60. 7 square is obviously 49 plus 6 4s are 240. Okay, so obviously that value whatever should be it comes as 9. So 249 obviously it is greater than 0. बरोबर, ही व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 येते सर, म्हणजे इथे रूट्स निघणं शक्य होते. म्हणून पहिल्यांदा आपण याचा आन्सर देणार राईट, इट इज पॉसिबल. मग आता किती? तर BP हा 5 मीटर आहे, म्हणजे हे अंतर 5 मीटर राहणार. ओके, मग हे किती राहील? तर जर हे 5 राहणार तर obviously AP 7 plus 5 becomes 12. Okay, so I am writing hence AP is equals to how much? 7 plus 5 is equals to 12 meter. It means we want to erected a pole. आपल्याला असा पोल त्या सर्कमफरन्स वर लावावा लागेल जो एका डायमीटरच्या एंड पासून लिहावा लागेल. From one end it should be as 12 meter and from another end of the diameter it should be at 5 meter. Okay, understood? It is very simple numerical actually. तर या पद्धतीचे न्यूमरिकल्स भरपूर पेपर मध्ये येतात. परत आपण एक क्वेश्चन्स इथे बघणार आहोत. बघा, क्वेश्चन दिलेला आहे जसं तुम्ही बघू शकता. यामध्ये आपल्याला क्वेश्चन तुम्ही सध्या पाच साल यामध्ये आपल्याला पाहायचं आहे परत नेचर वगैरे आपण कसं करू शकतो. डिस्क्रिमिनंट सगळं लक्षात ठेवा, तोच तो b स्क्वेअर minus 4ac. नेक्स्ट न्यूमेरिकल मध्ये पहा, फाइंड द डिस्क्रिमिनंट. मेंशन आहे, पर्टिक्युलरली मेंशन आहे. फाइंड द डिस्क्रिमिनंट ऑफ द इक्वेशन 3x square minus 2x plus 1/3 is equals to 0. 3x square minus 2x
प्लस 1/3 इज इक्वल टू 0. आपल्याला याचा डिस्क्रिमिनंट काढायचा सोबत and hence find the nature of the roots. If find them, okay, nature of the roots काढायचं आहे आणि find them if they are real. जर ते रिअल असतील तर आपल्याला ते पण काढायचं आहे. चला सॉल्व करूया. अगदी इझी. सो आय एम डायरेक्टली रायटिंग हियर comparing with ax square plus bx plus c equals to 0. A is 3, b is -2 and c is 1/3. याला तुम्ही 3 ने मल्टिप्लाय केलं असतं तर c चालत असतं. मग I am writing here since delta is equals to b square minus 4ac, that is -2 square minus 4a or c. -2 square is comes as 4 minus 3 get cancel. 4 minus 4 is 0. Right? सर डिस्क्रिमिनंट 0 येत आहे याचा अर्थ रूट्स काय असतील? दे आर रियल अँड इक्वल. सो आय एम रायटिंग हियर सिन्स x is equals to -b plus minus under root of b square minus 4ac upon twice a. आपल्याकडे abc ची व्हॅल्यू आहे. ही व्हॅल्यू आमची 0 आहे. सो कॅन आय राइट x is equals to -b upon twice a. फक्त एवढा फायदा कारण हा 0. सो मग -b हा होणार -2 upon twice a. Okay, -2 upon twice a. So it comes as that to get cancelled, it becomes +1. So it is how much? So roots are 1/3, means real and equal. So I am writing here means roots are real and equal. इथे रूट्स काय राहतील? रियल आणि इक्वल राहतील. या पद्धतीने आपण याला सॉल्व करू शकतो. ओके, न्यूमेरिकल तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने इथे समजलेले असतील. खूप इझी पद्धतीने नेचर ऑफ रूट्स हा कन्सेप्ट आहे, पण बरेचदा पेपर मध्ये मार्काला विचारला जातो. म्हणून सर्वांनी याची व्यवस्थित पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. चांगल्या पद्धतीने हे पाहायचं आहे. खूप वेगवेगळे इंटरेस्टिंग क्वेश्चन्स तुम्हाला यावर विचारले जातात. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार. माझा नेक्स्ट व्हिडिओ हा क्वाड्रॅटिक इक्वेशन्सचे 1-2 व्हिडिओज फक्त फायनल राहतील, शेवटचे राहतील. त्यामध्ये आपण अजून काही इंटरेस्टिंग क्वेश्चन्स यामध्ये पाहणार आहोत. तर आज आपण इथं थांबूया. माझ्या चॅनलला अजूनही कोणी जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, थँक्यू.